हा भावाशी खय पोचलस? भावाशी पोचले भांडूपमध्ये. त्या सावताक पत्रिका देऊची होती. खैर होता तो. अरे भांडुपात कोकण नगर विचार. अच्छा कोकण नगर का? एक मिनिट हा. भावाशी या कोकण नगर काय इला? काकेत कळसोनी गावा कोळसो याच कोकण नगर. अच्छा ह्याच कोकण नगर. तरी शिरताना मावऱ्याचा वास इलो. जवळ गाडो नको मच्छी मार्केट मनान त्यात मच्छीचो वार बुधवार. हा झाले गजली मारून. सॉरी. हा त्यांका सावित्री निवास विचार. हां भावाशी कोकण नगरमध्ये सावित्री निवास केला. 5 सावित्री निवास असत तुमका कोणतो होयो? हे 5 सावित्री निवास असत. माका कोणतो होयो? अरे गणेश मंदिरवाला विचार ना. अच्छा गणपती मंदिरावाला खाईला. 3 सावित्री निवास मध्ये गणपती मंदिर असा. एक तर मागच्या महिन्यात बांधला. 3 सावित्री निवास मध्ये गणपती मंदिर एक तर मागच्याच महिन्यात बांधला. सावंत खैर होतो विचार. हा हाय सावंत कोण राहतात? भावाशी या कोकण नगर हा हय प्रत्येक चाळीस सावंत राहतात. मी पण सावंतच असय. प्रत्येक 40 सावंत राहतात. हे पण सावंतच असत. बीएसटी वाले सावंत खैर होतो विचार. हा बीएसटी वाले सावंत खैर राहतात. 5 बीएसटी वाले सावंत असत. मी पण बीएसटी वाला सावंत असय. 5 बीएसटी वाले सावंत राहतात रे. हे पण बीएसटी वालेच असत. हा कंडक्टर सावंत विचार. अच्छा कंडक्टर सावंत कोण? 2 कंडक्टर सावंत असत. मी पण कंडक्टर सावंत असय. तुम्ही पण? मेले हो माका ओळखीचा वाटता. अरे हे पण बीएसटी वाले कंडक्टर सावंत असत. 606 हा एक मिनिट त्यांच्याकडे देते. हा अदे माका. हॅलो गाववाल्यांनो कसा बरा मा? हा बरोबर आहे. बरा. मी सुरेश सावंत कंडक्टर. तुमका कोण होयो? माका रमेश कंडक्टर सावंत होय. हॅलो काय रे काय बोलस त्यांका? मी काय नाही बोललोय. काय झालं? भागवले मोरे. थांब विचारतो. हा हो काय आला? रमेश सावंत आणि आमचा बोलीभाषण नाही. किती आहे? जमिनीचा वाद. अरे यांची न त्यांची भावकीची लपडी असत. हे बघ तू काय ऍड्रेस सांगितले तुझा तू बघून घे. अरे आता कोणा काही विचारू? हा हे